हाय, आयची व्हिडिओन तो नारळ 2 ते 3 महिनो कसे स्टोर करचे पळया. नारळाच्या जुट्ट असेल साईड वैर असका एक अंगोल फुल दंकून घेऊन काळोखू नाजलारी थोडे लाईट अशी जागेरी दवर का वत पच कडेन दवरूनच नारळ बेत्ता अशी मस्त नारळ असताना खंची नारळ फर्स्ट कंतुचे पळया. उद्द हालेनतिले जड नारळ नाजल तक मोग्गईले नारळ कंतु बितरी नारळ पूल असता त्या फर्स्ट काण घेऊ का. नेक्स्ट मस्त थोडे उद्द असेल नारळ यूज कोण घेऊ का. लास्ट चिक्के चढ उद्द असेल यूज कोण घेऊ का. नारळ कंतिताना मस्त खोयरू प्लेटान पडता ते कशी अवॉइड करेत पळया. नारळ क्लीन कोण घेऊन भेतून घेव्या हंग चड मस्त क्लीन करका मुन्ना डिफरेन्स दाखोचाक अर्ध भाग उदकांतू धुवून दाखयतस अनेक अर्ध भाग धुवून दाखयताना धुल्ला नारळावळ कंतिताना चूर येतचे सೊಣ್ಣ पिट्टी प्लेटान पण नारळावळ धुवून अशी कंतिलारी अशी प्लेटान सम पिटी पिटी पडता हंग डिफरेन्स पळयांती. या एक सन्ना टिप वीडियो तुमको इष्ट जर मुळ्ळेक थावा आमचे वसरीक सब्सक्राइब करेंती आणि या वीडियो पूर्ण जन लगे शेअर करेंती. थँक यू.